नमस्कार. टाइम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बाकी सगळे उपासाचे पदार्थ विसरून जा आणि साबुदाणा आणि वरईपासून हे पदार्थ तयार करा. 1 चमचा साबुदाणा आणि 1 वाटीभर वरई आपण भिजत घालणार आहे आणि यापासून मस्त असा उपासाचा पदार्थ करणार आहे. 2 पदार्थ करूयात, पण जे तुम्ही कधीही खाल्ले नसतील. तर आता हे जे पीठ आहे ना, ते आपण 1 चमचाभर घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे जेवढे तुम्हाला तिखट हवं तेवढं घालून घ्यायचं. ही पेस्ट बारीक करून घ्यायची आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये ना भरपूर पाणी घालायचं आणि छान सरसरीत करून घ्यायचं. फक्त 2 चमचे पीठ वापरायचं आणि 5 माणसांचं हे उपासाचं आंबील तयार होतं. कधी केलंय का? नाही ना? एकदा नक्की करून बघा. तर आता याच्यामध्ये 1 चमचाभर जिरेपूड घालूया. जिरेपूड खात असाल ना तर घाला, नाही तर नाही घातलीत तरीही चालेल. मिरची तर घालूनच झाली. रंग बघा छान आलाय. आता ना हे मिश्रण एका पातेल्यात काढून घेऊया आणि छान असं शिजवून घेऊया. हलवत हलवत शिजवून घ्यायचं. म्हणजे मग हे जे आहे ना ते खाली लागणार नाही. आणि शिजवायचं किती वेळ तर 1 ते 1.5 मिनिट. छान असं शिजवून घेतलं की नाही की याला ना सगळं एकजीव होतं आणि साय यायला लागते. साय आली, मस्त असं तयार झालं, की आपण हे उपवासाचं आंबील दिवसभरात कितीही वेळा गरमागरम पिऊ शकतो. तर असं हे एकदा तयार करून ठेवायचं आणि दिवसभर प्यायचं. आता बघा मस्त अशी साय आली आहे, छान असं शिजलंय आणि मगाशी जेवढं पातळ होतं ना, त्यातलं सगळं पाणी आटून दाटसर तयार झाले. आता हे खाली काढून घ्यायचं, थोडंसं गार करत ठेवायचं आणि कोमट झाल्यानंतर सर्व्ह करायचं. तर याच्यासाठी बाउलमध्ये घ्यायचं, एक पळीभर घ्या आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला ताजं ताक घालून घ्यायचंय. एकदा फक्त पिऊन बघा हो. कधीच तुम्ही उपवासाला केलं नसेल, पण या उपवासाला मात्र नक्की कराल आणि सगळ्यांना द्याल. आणि एकदा का मिश्रण छान शिजवून गार करून ठेवलं, की यामध्ये तुम्ही ताक घालून कधीही खायला घेऊ शकता. तर मस्त असं हे उपवासाचं आंबील तयार आहे. खाताना थोडंसं गरम करायचं असेल ना, तरी तुम्ही करू शकता आणि घेऊ शकता. एकदम चविष्ट मस्त असं होतं. तेव्हा आपला हा पहिला पदार्थ तयार आहे. काय मग आवडलं ना? इथं लाईक करा. आता लगेच दुसरा पदार्थ करूयात. एक वाटीभर गूळ घेतलाय आणि वाटीभर गुळामध्ये तेवढंच पाणी घालायचं आणि हा गूळ जो आहे ना, तो मी चिरून घेतलाय. चिरून किंवा खिसून घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये छान असा विरघळवून घ्यायचा. व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळला, एकही गुठळी नाही राहिली पाहिजे याची मात्र काळजी घ्या. आता बघा छान असा हा गूळ विरघळला, पाणी तयार झालं गुळाचं. आता याच्यामध्ये ना मी वरईचं पीठ घालणार आहे. जेवढं मावेल तेवढं वरईचं पीठ घालायचं. आता वरईचं पीठ घरच्या घरी जर का करायचं असेल ना, तर त्याला काहीच करावं लागत नाही. फक्त वरई स्वच्छ निवडून घ्यायची, पुसून घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक करायची. 2-3 वेळा चाळून घेतली, की वरची राळ राहते, ती पुन्हा एकदा फिरवून घ्यायची. असं करत करत हे वरईचं पीठ जे आहे ते तयार होतं. आता वरईचं तयार झालेलं पीठ जेवढं मावेल तेवढं आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सैलसर दिसतंय, तर पुन्हा जेवढं आवश्यकता वाटेल तेवढं घालून घ्यायचं आणि अगदी वाटलं तर चमचाभर साबुदाण्याचं पीठ घातलं तरीही चालेल. आता सुरुवातीला आपण वरई आणि साबुदाणा भिजवला होता. त्याची सुद्धा पेस्ट करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ही पेस्ट यामध्ये मिसळून घेतली. आता पुन्हा वरून जेवढं लागेल तेवढं पीठ घालायचं आणि ते पीठ आपण भज्याच्या पिठाच्या बरोबरीने तयार करायचे. तर बघा छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही जेवढा वेळ हलवाल ना, तेवढा हा पदार्थ आपला खुसखुशीत आणि चविष्ट होतो. एकदम छान होतो. हा सुद्धा तुम्ही उपवासाच्या आदल्या दिवशी तयार करून ठेवून दुसऱ्या दिवशी खाऊ शकता. तर बघा छान असं पीठ तयार आहे. आता यातल्या गुठळ्या मोडून घेते. मावेल तेवढं पीठ घालत घालत घेतले. मगाशी सैलसर दिसणारं पीठ आता मध्यम झालंय. आता आपण काय करूया तर ते छान जेवढं जमेल हलकं होईल तेवढं फेटून घेऊयात. आता ना हा पदार्थ सुद्धा तुम्ही कधीही खाल्ला नसेल. इतका छान बिस्किटसारखा किंवा आपण जशा कापण्या करतो ना, तसा छान होतो. तेव्हा याला उपवासाच्या कापण्या म्हणूया का? ते मला कमेंट करून सांगा किंवा उपवासाचे गुलगुले काहीही म्हणा, पण एकदा करून बघा.
तर आता याच्यामध्ये ना आपल्याला एक छोटी पळीभर गरम तेल घालून घ्यायचे. गरम तेल घालायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ फेटून घ्यायचं. सांगितल्याप्रमाणे जेवढं तुम्ही फेटून घ्याल ना, तेवढे या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतात. काय मग अजून एक नामकरण आवडलं ना? तर आता गरम तेल घालून पीठ तयार झालं, की इकडं कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये असं हे थोडं-थोडं करत पीठ सोडायचं. चमच्यानी सोडलं तरीही चालेल, हाताने सोडलं तरीही चालेल. हे बघा, असं करून मी सोडून घेते आणि हे गुलगुले तळून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो, आषाढी एकादशीच्या उपवासाच्या आधी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी, नवीन रेसिपी पोहोचली पाहिजे. हो की नाही? तुम्हाला वाटतं ना, की एकदम छान आहे, सगळ्यांना बघायला मिळाली पाहिजे, तर फक्त एकदा शेअर करा. तर हे बघा, आता जोपर्यंत तेलाला बुडबुडे येतायत, तोपर्यंत आपण पलटी करून घेणार नाहीये. पण फुगलेत किती छान सांगा. म्हणजे असे दहीवडे जेव्हा तेलात सोडतो, तेव्हा जसे फुगतात ना, तसे फुगतात. बरं यात आपण कुठलाही आंबट पदार्थ किंवा इनो, सोडा काहीच वापरलेलं नाहीये. फक्त वरईचं पीठ आणि गुळाचं पाणी यापासून मस्त असा आपण पदार्थ करतोय. काय मग? आहे की नाही एकदम सोप्पा आणि झटपट होणारा. मुलांच्या आवडीचा आहे. तुम्हाला डब्याला द्यायला सुद्धा उपयोगी येईल. तर असं करत-करत छान असं तळून घ्यायचं. आता रंग तर तुम्ही बघताच आहात. चव तुम्ही बघालच. पण एकदम चविष्ट आणि एकदम झटपट होतात. आणि ना तुम्हाला याचा आवाज ऐकवणार आहे बरं का. कसे खुसखुशीत झालेत. आणि जेव्हा मी केले ना, तेव्हा माझी आई म्हणाली, की "अगं खसखस उपासाला चालत नाही." म्हणलं, "खसखस मी वापरलीच नाहीये." पण जेव्हा आपण हे वरईचं पीठ मिक्सरवरती तयार करतो ना, ते थोडंसं रवाळ होतं आणि मग वरती खसखस लावल्यासारखं हे दिसायला लागतं. कसं काय मग? म्हणजे दिसायला पण छान आणि खायला पण छान. एकदम कुरकुरीत. हो, आतून सॉफ्ट होतात बरं का. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकेल एवढा छान हा पदार्थ तयार होतो. आणि काय होतं, उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. मग वेगळं काहीतरी हवं असतं. तेव्हा हा एकदम वेगळा असा हा उपवासाचा पदार्थ फक्त तुमच्यासाठी. तेव्हा चला लागा तयारीला. आज करा किंवा उद्या करा. कधीही करून तयार करून ठेवलात ना, तरीही चालेल. घरी कोणी मैत्रिणी येणार असतील, फराळाला कोणाला बोलवलं असेल, तरीसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे पुढं सुद्धा 8 दिवस टिकतो. म्हणजे शिल्लक राहिला तरीही काळजी नाही आणि करायची सुद्धा गडबड नाही. तेव्हा मस्त, एकदम मस्त, चविष्ट असा हा पदार्थ, उपवासाची भजी, उपवासाचे गुलगुले, उपवासाचं काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा. पण एकदा व्हिडिओ मात्र लाईक करा. चला तर मग पुढचा लॉट सुद्धा तळून घेते आणि तुम्हाला हे पीठ कसं झालं ना ते दाखवते बरं का. तर हे असं सैलसरच असतं. हातातून निसटलं पाहिजे म्हणून अगदी घट्ट ठेवायचं नाही. हातातून पडताना वळकुट्या पडल्या पाहिजेत आणि हा आवाज फक्त तुमच्यासाठी.